ಯೂತ್ ಆಫ್ GSB ಆಡಿಯನ್ಸ್ ಅಂಕ ನಮಸ್ಕಾರ. आज कोणो कोडियाल तेरू आरंभ जल्लो आसा. सगळे दिसांतू कसो पुरा कार्यक्रम जाल्ले कोडियालचे वेंकटरमण देवस्थानांतू म्हणलेले विशयू तुमकां ह्या एपिसोडांत कळटा. हें एक विशेष कार्यक्रम कसनाक म्हळ्यार तुमकां सगळे दिसा जाल्ले कार्यक्रम शॉर्ट जावन दाखोवचे एक प्रयत्न आमी करता आसाचे. नेर प्रसारय आसता तशीच रेकॉर्डेड कवरेजय तुमी कोडियाल तेराचे यूथ ऑफ GSB पळोवं येता. आज सकाळीची प्रार्थना जाल्या नंतर मस्त धार्मिक विधिविधान कार्यक्रम पुरो जाले. तशीच दनपार म्हणटना ध्वजारोहण कार्यक्रम जावन त्या जत्तरी समाराधने आरंभ जाले. कशे जाल्ले कार्यक्रम पुरा हे आमी ह्या एपिसोडांतू पळोवया. पाहि मां मम इष्टदेव श्री वेंकटेश, पाहि मां मम इष्टदेव श्री वेंकटेश, शिष्टरक्षका सर्वश्रेष्ठा.
जनक दिविजपति गरुडध्वजने अजमिळ वरदा गजमोक्षप्रदने अज जनक दिविजपति गरुडध्वजने अजमिळ वरदा गजमोक्षप्रदने अजरुद्र सुरवन्द्य सुजान पालने अजरुद्र सुरवन्द्य सुजान पालने अज्ञान परिहरिसि निजानन्दने।
ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಚರಣಾರವಿಂದ ಗೋವಿಂದ ಆಪತ್ಮಾನ್ಯ ಸ್ವಾಮಿ ಚರಣಾರವಿಂದ ಗೋವಿಂದ.
पाहि मां मम इष्टदेव श्रीवेङ्कटेश पाहि मां मम इष्टदेव श्रीवेङ्कटेश शिष्टरक्षका सर्वश्रेष्ठा विशिष्टा पाहि मां मम इष्टदेव श्रीवेङ्कटेश पाहि मां मम इष्टदेवा अज जनक दिविजपति गरुडध्वजने अजमिळ वरदा गजमोक्ष प्रदने अज जनक दिविजपति गरुडध्वजने अजमिळ वरदा गजमोक्ष प्रदने अज रुद्र सुरवन्द्य सुजान पालने अज रुद्र सुरवन्द्य सुजान पालने अज्ञान परिहरिसि निजानंद नीडो अज्ञान परिहरिसि निजानंद नीडो पाहि मां मम इष्टदेवा श्रीवेङ्कटेश पाहि मां मम इष्टदेवा वारिजापते अघ परिहारने वारि सुदुरिता दया पारवारने वारिजापते अघ परिहारने वारि सुदुरिता दया पारवारने वारि जनाभा करुणा वारिधिये वारि जनाभा वारि जनाभा करुणा वारिधिये वारि जनाभा करुणा वारिधिये वारि जनेत्र वरद श्रीहरिये वारि जनेत्र वरद श्रीहरिये पाहि मां मम इष्टदेवा श्रीवेङ्कटेश पाहि मां मम इष्टदेवा श्रीवेङ्कटेश शिष्टरक्षका सर्वश्रेष्ठा विशिष्टा पाहि मां मम इष्टदेवा श्रीवेङ्कटेश पाहि मां मम इष्टदेवा पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश रक्ष मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश रक्ष मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश रक्ष मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश पाहि मां वेङ्कटेश रक्ष मां वेङ्कटेश. आयचे एपिसोड पळोवन तुमकां मस्त खूश जावन आसतलें. प्रति दीस जावचे विशेष कार्यक्रमाचे एक सीधा प्रसार अशा पुरो रेकॉर्डेड कवरेज अशा पुरो तुमी यूथ ऑफ GSB पळोव येता. आयचे एपिसोड कशें जालें म्हणलें तुमी एक कमेंट्सा मुखांतर आमकांय सांगायचे. कोडियाल तेराचे विशेष कार्यक्रम यूथ ऑफ GSB निरंतर जावन पळयता राब्याची
अशीची फाई एक कसं नाही कार्यक्रम जत्त असतं की थंय ते तुमगेल मुखारी हाडचे प्रयत्न आम्ही करता असताच. आयची हे व्हिडिओ पळोवन तुमकां खुश जावन असला रे लाईक शेअर कमेंट करायची. व्हिडिओ पळयलें खातीर मस्त धन्यवाद.